e-learning channel that has been specially created for delivering the content. We have been continuously conducting the lecture series for our students, right? Those are at home. As you know that we all are suffering from this pandemic, but still the lectures and the teaching learning process is going on, and that will be going despite having all these challenges in our life. So today, dear students, we are going to start with a new lesson. The new lesson that is from section 1 prose, the chapter 1.5, Mrs. Addis. So let's go to the lesson. So for that, let's go to the page number 43. Page number 43. Yes. I hope you all are having textbook with you. So go to the page number 43. We are going to start with the lesson, a new lesson, Mrs. Addis. So before we discuss and talk about this our lesson, let's discuss the activities given here. The first activity is all about how do you feel? What is your opinion? Or how do you feel actually when you are with your partner, right? About a stranger, the person who is a stranger to you and who has a villainous look or appearance. As you know that look and appearance, how you look, right? If such person, right, who is a stranger, you don't know him, and he suddenly appears right in front of you, stands in front of you, how do you feel? तर ॲक्टिव्हिटीचं म्हणणं काय की आपल्याला काय वाटतं जेव्हा एखादा अनोळखी व्यक्ती आपल्या समोर उभा राहतो, त्यावेळेस आपल्या मनात येणारे विचार काय असतात, आपण काय म्हणून त्याकडे बघत असतो, आपल्याला काय म्हणून असं जाणवत असतं, तर त्याविषयीची चर्चा. सो डेफिनेटली we feel something like embarrassed, we feel anxious, worried, frightened. So these are the feelings. आपण थोडा भीती निर्माण होते, आपल्याला विचित्र असं वाटतं, कारण की त्या व्यक्तीशी आपला परिचय नसतो आणि त्याचा चेहरा देखील तसा असा विलनस. आपल्याला माहिती आहे विलन कसं असतात, ओके. तर त्या बाबतीत आपसूक आपल्या मनात भीती निर्माण होते. वी फील स्कॅर्ड, राईट, अँड वरीड अबाउट द थिंग दॅट इज टू हॅपन आफ्टर दिस. आणि आपल्या मनात ती भीती होते की यानंतर काय घडेल, आता काय होईल, काय याचा उद्देश असा समोर येण्याचा. तर ह्या गोष्टी आपल्या मनात निर्माण होतात. तर आपण पहिली ॲक्टिव्हिटी सॉल्व केली, त्याविषयी विचार केला की काय होतं जेव्हा असं एकदम कोणीतरी आपल्या समोर येतं, अनोळखी व्यक्ती, राईट, आणि त्याचा चेहरा देखील तसा, जे हातात ते चाकू वगैरे असेल किंवा त्याचा चेहरा आहे ना, जी चेहऱ्याची जी लकब आहे किंवा त्याचं जे बिहेवियर आहे ते जरा डाऊटफुल आहे, राईट. त्याविषयी आपसूक आपल्या मनात भीती तयार होते आणि अशा खूप तरी काही प्रकारच्या ज्या भावना आहेत आपल्या मनामध्ये निर्माण होतात. So now we are moving ahead. The next activity is given because these, as you know that these icebreakers, these all activities, right? They have to deal with this what? These all activities deal with what our lesson. या सर्व ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत कशासाठी? कारण की आपण त्या लेसन विषयी मिसेस ॲडिस, द लेडी, राईट, अँड ओल्ड लेडी हिअर इन द लेसन वी आर गोइंग टू लर्न अबाउट हर. अँड दॅट इज व्हेरी इंटरेस्टिंग आणि खूप छान अशी स्टोरी आहे. तुम्ही नक्कीच जरी आपला
लेसन म्हणजे आपलं ॲक्टिव्हिटी काही असेल, आपली आजची ॲक्टिव्हिटी जिथपर्यंत पोहोचेल तिथपर्यंत पोहोचू द्या, परंतु नक्कीच एक प्रकारची आवड किंवा उत्सुकता तुमच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे आणि नक्कीच तुम्ही हा लेसन वाचायलाच हवा. तर आपण सुरुवात करतोय दुसऱ्या ॲक्टिव्हिटीसाठी. वी आर गोइंग टू स्टार्ट विथ नाव सेकंड ॲक्टिव्हिटी. द फर्स्ट इज ओव्हर, राईट. हाऊ डू यू फील when you face or when you confront or when you find a person, somebody, right, who is, right, stranger to you. अनोळखी व्यक्ती आला समोर, आपल्या मनात उद्भवणाऱ्या त्या शंका असतील, काही कल्पना येतात किंवा काहीतरी वेगळं असं जाणवतं त्याविषयी आणि भीती त्यातली एकच. ओके. आणि सेकंड ॲक्टिव्हिटी, रिकॉल युअर फेवरेट crime story on TV. Discuss with your friend how you could prevent the villain and or thief from committing the crime or theft. So favorite crime serial आठवा, right? आणि तुमच्या मित्रासोबत ही चर्चा करून पहा that how you could prevent the villain or thief from committing the crime. असं काय होऊ शकलं असतं किंवा तुमच्या वतीने असं काय होऊ शकलं असतं की आपण त्या होऊ घालणाऱ्या त्या क्राईमला थोपवू शकलो असतो, थांबवू शकलो असतो. वी कुड हॅव स्टॉप्ड, वी कुड हॅव प्रिव्हेंटेड द क्राईम दॅट वॉज गोइंग टू हॅपन. होणाऱ्या त्या क्राईमला आपण थांबवू शकलो असतो याविषयीची ती ॲक्टिव्हिटी. सो द फिलिंग्स ऑफ अ पर्सन वेन यू कमिट्स अ मिस्टेक. And when you commit mistake, what kind of the feelings you have in your heart? असं काय मनात येतं, काय तुम्हाला जाणवतं? एखादा तुमच्याकडनं चूक झाली, तुम्हाला जाणवणाऱ्या गोष्टी काय असतात? डेफिनेटली, राईट, वी फील embarrassed, वी फील ashamed, we feel reluctant, right? We curse for the things we have done. काही वेळेस आपण वी रिग्रेट ऑल्सो, आपल्याला पश्चाताप होतो. ओके. आपल्याला मनस्ताप होतो, आपल्याला लाज वाटू लागते. अशा वी कर्स, वी फील रिग्रेटेड, अशा काही गोष्टी आपल्या मनात जाणवतात जेव्हा आपल्याकडनं चूक होते. आणि हे असं जाणवणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. when you feel bad for something that you have done wrong in life, काहीतरी तुमच्याकडनं चूक घडली, ती चूक आहे हे मान्य करणं. ओके, राईट, तुम्ही त्याला ॲक्सेप्ट करणं. ओके, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि अशा या लेसनविषयी आपण आज चर्चा घडवून आणणार आहोत, पाहणार आहोत की काय हा आजचा लेसन काय आपल्याला शिकून जातो. येस, मेनी स्टुडंट्स हॅव जॉईन to this stream lab and I welcome them once again. Right, page number, the child is asking for page number. Once again, let me tell him the page number. So the student, dear students, we are studying, right, which lesson? We are studying the unit number 1.5. Go to unit 1.5. It is on page number 43. I repeat, go to page number 43. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या राईट आपल्या या चॅप्टरमध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज दिल्या आहेत त्यापासून सुरुवात केली आहे, जेणेकरून त्याचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण व्हावं. द एम्स अँड ऑब्जेक्टिव्स. व्हॉट इज द ऑब्जेक्टिव्ह? टू फील समथिंग, ओके, बॅड अँड रिग्रेट फॉर इट. व्हेन वी रिग्रेट, वी नीड टू रिपेंट. ओके, आणि त्याचा पश्चाताप करणे, त्यापेक्षा राईट त्याला ॲक्सेप्ट करणे, राईट, कन्फेस करणे महत्त्वाचं असतं. कन्फेशन महत्त्वाचं असतं. ओके, ते ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं असतं. ओके, तर अशा या गोष्टीविषयी, स्टोरीविषयी आपण आज शिकणार आहोत की इथं कॅरेक्टरला काय जाणवतं. ओके, असा गुन्हेगार ज्या व्यक्ती असतो, ओके, त्याच्याकडनं काही गुन्हा घडला असेल तर त्या गुन्ह्याचं ओके काय करायला पाहिजे? कन्फेस करायला पाहिजे. त्याविषयी वाईट वाटणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. राईट, ज्याने तुमचं ओके पाप असेल, त्या चुकीचं कृत्य असेल
ओके ते काय होईल, कमी होईल, मनाला एक थोडासा दिलासा मिळेल. तर आपण दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा जाणून घेतलं तर वाटणाऱ्या गोष्टी चूक झाल्यानंतर घडल्यानंतर वाटतं काय. इफ यू आर कमिटिंग मिस्टेक, इफ समथिंग हॅपन्स रॉंग ऑन युअर पार्ट, जर तुमच्याकडनं होणाऱ्या जर गोष्टी चुकल्या असतील त्याला मान्य करणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ओके राईट. नाहीतर आपण चुकलो आणि ते मान्यच करायचं नाही, तो समवेअर यू आर डुईंग रॉंग अगेन. तर तुम्ही पुन्हा त्यावर चूक तर केलीच आहे, त्यावर पुन्हा आणखी दुसरी चूक करणार आहात. तर यापासून आपण कसं वाचू शकतो आणि त्याचं महत्त्व काय, व्हॉट डू वी गेट वेन वी ॲक्सेप्ट द मिस्टेक. जेव्हा आपण एखादी काही तर चुकीचं वागलो आणि ती जर ॲक्सेप्ट केली तर आपल्याला आहे ना त्यातनं काय मिळतो, तर तो मिळतो पीस ऑफ माइंड. त्याविषयी मी त्या वेन आय विल कम टू द मेन थीम, मी त्या मेन थीमला येणारच आहे. पण त्यानंतर पुढची एक जरा ॲक्टिव्हिटी दिलेली आहे त्याविषयी जरा पाहू. द पर्सन हू मेक्स अ मिस्टेक ऑर कमिट्स अ क्राईम शुड बी पनिश्ड बिकॉज. आणि एखादा व्यक्ती चुकतो, दॅट इज द नेचर ऑफ ह्युमन बीइंग. ओके, मानवाचा ओके हा स्वभावच आहे मूळता की चुकणे. ओके, असं म्हटलंय टू एअर इज ह्युमन, टू फॉरगिव्ह डिव्हाइन. त्यावर मी नंतर येईलच. परंतु चुकणे हा कोण चुकतो, हा मानव चुकतो. माणूस आहे म्हणूनच त्याकडनं चुकवतो. आपण काही देव नाही है ना, राईट. आपण आहोत साधारण माणूस. ओके, मानव आहोत आणि त्यामुळे आपल्याकडनं चुका होण्या या तेवढ्याच क्रमप्राप्त आहेत. तर राईट, should be punished, the man should be punished who commits mistake. चूक झाली म्हणून शिक्षा करणं आपल्या शालेय जीवनात सर्व विद्यार्थी राईट या गोष्टीला पूर्णतः जाणून आहात किंवा त्यांनी अनुभवलं आहे. खूप वेळेस ना शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षा करत असतात राईट, आणि त्याचं मागचं प्रयोजन हे सुद्धा तुम्हाला काही वेगळं सांगावंसं असं मला वाटत नाही. You know that what is the intention behind when you are punished. Am I right, students? हो का नाही हे तुम्ही मला तुमचं उत्तरातनं कळवा. की जेव्हा आपले शिक्षक आपल्याला पनिश करतात, when your teacher right punish you, they have गुड इंटेन्शन बिहाइंड दिस. चांगला एक उद्देश असतो तुम्हाला समजवण्याचा, तुम्हाला ते जाणीव करून देण्याचा की असं घडलं म्हणून काय. म्हणजे मग शिक्षा नाही केली तर मग त्याला ती जाणीव कुठून निर्माण होणार, त्याला ते कळणार कसं. यासाठी एव्हरी टीचर हॅज ओके द इंटेन्शन बिहाइंड दिस वेन द टीचर राईट पनिशेस. जेव्हा शिक्षक हा आपल्या विद्यार्थ्याला राईट शिक्षा करतात किंवा त्याला पनिश करतात, त्यामागचा उद्देश हा काहीतरी असतो. म्हणून शिक्षक राईट कधीतरी शिक्षक कधीतरी जर एखादी चूक झाली असेल तर त्याला शिक्षा होणे गरजेचं असतं. बरोबर. चला, उषा कोळी राईट. यस, स्टुडंट्सने लगेच यस कळवलं आहे राईट. आनंद आहे. सो यू आर लाईक लिसनिंग टू मी राईट सिरियसली राईट, गोईंग थ्रू द टेक्स्ट अँड द ॲक्टिव्हिटी सिरियसली. ओके, एवढा आनंद आहे. टेक्स्ट. सो शुड बी पनिश्ड, तर त्याला शिक्षा व्हावी का आणि त्याचा मागचा उद्देश काय हा आपण इथं डिस्कस करून घेतला. तर त्याला रिअलायझेशन करून देणं. ओके, वाय शुड द पर्सन बी पनिश्ड, वाय शुड द पर्सन बी पनिश्ड. द पर्सन शुड बी पनिश्ड जस्ट बिकॉज ही मस्ट रिअलाइज दिस मिस्टेक, की त्याला त्याचा त्या चुकीविषयी ओके ज्या गोष्टी चुकल्या आहेत, ज्या मिस्टेक घडल्या आहेत त्याच्याविषयी रिअलाईज करून देणे, त्याला ते कळायला पाहिजे म्हणून आपण कुठेतरी त्याला पनिश करत असतो. तर लेट स्टार्ट विथ द लेसन दॅट इज राईट मिसेस ॲडिस. शॅल वी बिगिन विथ द लेसन स्टुडंट्स? से यस. जर तुमचं उत्तर येत असेल तर आपण लगेच पुढे वी विल प्रोसेड इन दिस लेसन. येते तुमचं उत्तर? यस.
ग्रेट ग्रेट. या जिज्ञासा आणि पुन्हा ईशा महाजन said yes. So with your right permission, let's say we are moving ahead. So Shaila Kai Smith was an English novelist and poet. Okay, right? प्रोनाउन्सिएशनच्या बाबतीत आपल्याला अशा बाबतीत थोडंसं सांभाळावं लागतं. ओके, 19-20 होऊ शकतं, राईट? लेस और मोर we can find here in the case of pronunciation. So we can, apart from this, we can move ahead, right? Was an English novelist and poet. Shaila Kai Smith, English novelist and poet. Many of her novels were set in the borderlands of Sussex and Kent in the English regional tradition. आणि पहा सेटिंग तुम्हाला पुढच्या वर्षी when you go for 12th, promoted to the 12th standard, there you have the history of novels, right? History of novel, there you have to learn about setting. As you know that R.K. Narayan, right? मालगुडी डेज. R.K. नारायण यांचं जेवढं पण लिखाण आहे किंवा त्यांचं बाकीचे जे छानपैकी लिखाण आहे त्यांची जी सेटिंग आहे, राईट? मालगुडी डेज, एक विशिष्ट इमॅजिनरी एक जागा किंवा स्थळ तिथे होणारी या घटना. त्याचप्रमाणे मोस्ट ऑफ द वर्क रिटन बाय स्मिथ, राईट, has been done, or all the incidents happening in this setting, the Kent and English regional tradition. या ठिकाणी जास्त करून घडणाऱ्या घटना किंवा तेथील ही सेटिंग आहे. सेटिंग म्हणजेच काय की ज्या ठिकाणी कुठला काळ, वेळ, स्थळ याच्याविषयी जी कल्पना देतं त्याला म्हणतात सेटिंग. की कुठेही घटना घडते, कधी घडली, याच्याविषयीची आपल्याला जाणीव होते. मग her book The End of the House of Allard became a bestseller. आणि त्यांना खास करून हे पुस्तक हे याविषयीचं लिखाण बेस्टसेलर म्हणून ओळखलं जातं. The story is about a peasant. The story is about a peasant. A farmer lady. Here the peasant woman, a farmer lady who works on farm, on field, let's say, who finds a desperate young man at her doorstep. आता गोष्ट कोणाविषयी आहे? About a man, who is desperate, who is worried, let's say, right, who is completely out of his breath, right, खूप थकला आहे, गोंधळलेला आहे आणि दम लागलेला आहे. खरं तर म्हणजे out of his breath, desperate, right? And he was late at night at the door of the lady. Who is this lady? We will come to know about this. The lady is Mrs. Addis. या old womanचा घरी, right, Mrs. Addis, right? And when this man appeared at the door, right, a step of the lady, and on pleading of her to give him protection from the police. So let's see. In the beginning what we discussed, आपण सुरुवातीला जी ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करून घेतली, काय की असं अचानक अनोळखी व्यक्ती किंवा संशयित व्यक्ती, राईट, ज्याच्या हातात चाकू असेल, चेहऱ्यावर मास्क असेल, काही असेल, लगेच आपल्या मनात भीती तयार होते. आणि दॅट टू लेट ॲट नाईट, आणि ते पण एवढ्या रात्री. जर तुमचा दरवाजा कोणी ठोठवत असेल, नॉक करत असेल आणि तुम्हाला विनंती करत असेल की मला तुमच्या घरात थोडा वेळ का असेना
थांबण्याची विनंती करत असेल, लपण्याची विनंती करत असेल, तर ना हाऊ डू यू फील, कसं तुम्हाला जाणवतं, ओके, और हाऊ वुड यू फील, कसं तुम्हाला जाणवेल. सो दिस इज हाऊ द सेम थिंग हॅपन विथ दिस मिसेस ॲडिस टू. आणि मिसेस ॲडिस यांच्या बाबतीत सुद्धा असंच काही घडलं. The man who was desperate, he was pleading. Pleading means he was requesting her. ओके, एवढा गयावया करत होता, विनंती करत होता की मला थोडा वेळ का असेना तुमच्या घरात थोडीशी जागा लपण्यासाठी हवी पोलीस पासून, राईट. अँड ही हॅड बीन पोचिंग. सो व्हॉट इज द वर्ड मीन पोचिंग? लेट मी राईट हिअर द मिनिंग ऑफ द वर्ड पोचिंग. Peasant means farmer म्हणता येईल तुम्हाला in short. Farmer किंवा worker, right? And second, कदाचित दिसत असेल, right? Peasant means farmer. आणि दुसरा शब्द आपण बघतोय poaching. काय असतं? Right? It's about a person. Person who hunt animals illegally. Right? Poaching is a kind of work. Okay, poaching is a kind of illegal activity. Poaching is a kind of illegal activity in which a person hunts, right, animals illegally. He right trespasses म्हणजे illegally कोणाच्या तरी हद्दीत into the territory or into the area of somebody, right, he enters illegally and trying to, right, steal away things from the area. It's called poaching. Poaching म्हणजे काय की असा एक एरिया ज्यात तुम्ही इलिगली एंटर करतात आणि तिथून काहीतरी वस्तू पळवतात किंवा काही जनावरं असतील, खास करून जनावरं, ओके, तिथली संपत्ती असेल ती लुटतात किंवा तिथून चोरून नेतात. इट्स ऑल अबाउट हंटिंग स्पेशली, ओके, यूज फॉर द ॲनिमल्स, राईट. इट्स कॉल्ड पोचिंग. आणि हा व्यक्ती खरं तर या बाबतीत आपण शिकतो की दॅट ही हॅड बीन पोचिंग ऑन द नियर बाय इस्टेट. बघा, इस्टेट त्या एरियातनं त्या इलाख्यातनं हा काय करायचा, चोरी करायचा. ओके, प्राण्यांची चोरी असेल, काही संपत्ती असेल, थोडी छोट्या मोठ्या गोष्टी असेल, चोरी करायचा. अँड इन पॅनिक. अँड नाव हाऊ वॉज ही? वी कॅन सी हिज कंडिशन. हाऊ इज ही लुकिंग? ही इज लुकिंग सो मच पॅनिक. ओके, खूप गोंधळलेला आहे, राईट, अडचणीत आहे. अँड हॅड किल्ड वन ऑफ द gamekeepers. And see the word gamekeeper again here. Okay, the person who is there, the person who is there, just keeping watch, taking care of the animals kept on the farm, kept in the particular that field. Okay, त्या एरियातील काही प्राणी वगैरे असतील त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, पाळत ठेवण्यासाठी असलेला व्यक्ती. ओके, त्याच्या बाबतीत ही हॅड केल्ड, त्याने त्या व्यक्तीचा खून केला होता. सो द स्टोरी हिअर इट्स क्वाइट क्लिअर that we are learning about the story of a lady, right, an old lady, Mrs. Aris, right, who had a house right there in the center of that the farm or somewhere far away there from the village, and there at the border, let's say, of the forest. And there this man, right, who had killed another person, had come there seeking help from this lady. And त्याला या खरं तर या
मिसेस ॲडिसकडनं मदत हवी होती. थोडं वेळ का असेल तिथं लपण्यासाठी जागा हवी होती. ओके, सो हिअर द स्टोरी स्टार्ट्स. आता इथून आपल्या गोष्टीला सुरुवात होते. राईट, ऑलरेडी 25 minutes are over, right? And soon the period is going to get over also. ओके, लवकरच आपला 5 मिनिटात पिरियड सुद्धा संपेल. तो सुरू करण्याआधी सो लेट मी डिस्कस सम ऑफ द मेजर द आयडियाज दॅट हॅव बीन डिस्कस्ड वेल इन द स्टोरी. या स्टोरीमध्ये खास करून जे मेन आयडिया डिस्कस केली ती त्यावर आपण जरा लक्ष देऊ, म्हणजे जेणेकरून पुढे वाचताना आपल्याला हा पाठ सहज समजेल. What we discuss, that when somebody commits mistake, what treatment he should be given and how should we handle the situation, even if the person has harmed you. जर समोरच्या व्यक्तीने जरी तुम्हाला नुकसान पोहोचवलं असेल, तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला त्रास दिला असेल, so what should we do, how should we treat him? Okay, should you get angry with the person or you should let it go or forget or forgive. पहा, 2 शब्द मी इथं लिहितोय. राईट, आता आली शब्द forget and forgive. ओके, सर्वात सोपं आहे forget, विसरणे, आणि त्यातून सर्वात कठीण असतं ते म्हणजे फॉरगिव. ओके, फॉरगिव म्हणजे काय? माफ करणे. काय असतं? माफ करणे. आणि फॉरगेट म्हणजे काय? विसरणे. सी द 2 words. ओके, बट the word when we talk about forgive, that is very important in life. विसरण्यापेक्षा माफ करणं सर्वात मोठी कला असते. दॅट इज द स्किल. ओके, आणि असं म्हटलं जातं शूरांचं वीरांचं जे आभूषण असतं खरं तर ते माफ करणं. ते माफ करतात लगेच. जर कोणी चुकलं असेल तर त्याला माफ करणे हे सुद्धा खूप मोठं काम आहे. सहजासहजी आपल्याला त्रास देणाऱ्या अशा व्यक्तीला जर आपला कोणी दुश्मन जरी असेल, काही चुकलं असेल, काही घडलं असेल, की काही त्रास जरी देखील दिला असेल, if he has done something wrong to you and harmed, has created a lot of chaos in your life, has troubled you and for the rest of your life, right? Then he should be punished. But the great people, the powerful people, right? They always forgive people. Those are wrong. परंतु जे खरंच जे लोक ग्रेट असतात, जे वीर असतात, राईट, त्यांचं खरं तर आभूषण म्हणून काय ओळखलं जातं की फॉरगिवनेस. कोणाला माफ करणे, झालेल्या कृतीबद्दल माफ करणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि इन दिस लेसन वी आर गोइंग टू लर्न द सेम थिंग. आणि ह्या लेसनमध्ये सुद्धा आपण छानपैकी अशाच एक गोष्टीविषयी एक जी घटना घडली त्याविषयी आपण बघणार आहोत की कोणाचं चुकल्यावर किती मोठं ते असं पाप घडलं होतं एका व्यक्तीकडनं आणि त्याला मोठ्या मनाने माफ केलं. आणि त्या व्यक्तीविषयीचे आपण या स्टोरीमध्ये या गोष्टीत आपण माहिती घेणार आहोत. अँड दिस इज हाऊ द स्टोरी. अँड इट हॅज द नाईस थिंग टू कन्वे थ्रू द स्टोरी. आणि यातनं आपल्याला एक मोठी सीख मिळणार आहे, एक लेसन आपल्याला शिकायला मिळणार आहे की माफ करणे खूप महत्त्वाचं असतं आणि तेच आपल्याला यापुढे शिकायचं आहे, फॉरगिवनेस. तर वेळ तसं झालेलं आहे. नाव द टाईम इज ओव्हर, राईट. वी हॅव डिस्कस्ड अबाउट द मेन थीम ऑफ द लेसन. We have discussed about the characters in the story, like the man, who was poaching, right? The word is here, you can see the poaching, right? Who was stealing away, taking away sometime illegally, right? The animals kept on the right? The livestock kept on the field, on the farm.
and he had killed another person, and now he is appealing, requesting, pleading, okay, requesting म्हणजे pleading to the another lady. who is she is Mrs. Addis, आणि मिसेस ॲडिसला विनंती करत आहे की मला तुमचा घरात थोडं लपण्यासाठी जागा हवी आहे. तो तिथं पोहोचला आहे आणि इथून आपल्या स्टोरीला सुरुवात होणार आहे. ते आपण पुढच्या लेसनमध्ये वी विल कंटिन्यू दिस स्टोरी इन आवर नेक्स्ट पिरियड. थँक यू स्टुडंट्स फॉर जॉईनिंग द class, the lecture. If you have any question, so you may ask, otherwise I will stop here. Thank you very much. Thank you, students.